नमस्कार, जय गोलापुर ब्लॉग्स मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण आलेलो आहोत चंदनी कोळीवर आहे, ग्रामस्थ देवाची इथे पालखी निघणार आहे, धर्मत्या देवाची। तर सलग 12 वर्ष इथे पालखी निघते या देवाची। तर थोड्याच वेळात आपण त्या पालखीची मिरवणूक आपण घेणार आहे। तर या पालखीबद्दल आपल्याला काही माहिती दिली इथं तिकडचे ग्रामस्थ। आपल्यासमोर कृष्णा कोळी आहेत, हे आपल्याला या पालखीबद्दल माहिती दिली। तर या पालखीचं वैशिष्ट्य काय आहे, देवाला मान दिल्याशिवाय कोणतंही कार्य होत नाही या गावातलं। तर हे वैशिष्ट्य आहे या देवाचं। म्हणजे लग्नाचं काही असलं तरी नवनव निघाले नारळ त्यांना घेऊन पुढे तो गावात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद। आपल्यासमोर आहेत विनायक कोळी, हे आपल्याला या पालखीचं वैशिष्ट्य सांगतील या माहितीने। गेली 12 वर्ष झाली ही पालखी सोहळा करत आहे, पण ह्या पालखी सोहळ्याचं कारण म्हणजे आमची कोळी जमात जेव्हा मच्छीमारी करायला जायचे तेव्हा तुफानातून वाचवण्यासाठी या धर्मत्याला आम्ही हात मारल्याशिवाय राहत नव्हतो। माझ्या वडिलांपासून सर्वांपासून ही परंपरा चालू होती। हा दैवत आमचा कोळी जमातीचा नाही, सर्व बांधवांचा आहे, कोळी बांधवांचा आहे। आणि ही परंपरा काही आमच्या संघटना तयार करून आम्ही मुलांनी हा पालखी सोहळा चालू केलेला आहे। त्याआधी पालखी सोहळा माहीत नव्हता कोणाला या गावात, पण आज गेली 12 वर्षे झाली हा पालखी सोहळा चालू केलेला आहे। प्रकाश ठाणेकर, रमेश कोळी, विनायक कोळी हे असे आम्ही तिघे जण मिळून हा पालखी सोहळा चालू केलेला आहे। खूप चांगली माहिती दिली आपल्याला विनायक कोळी यांनी, धन्यवाद।
जी।